ऍक्च्युली ना खूप हालत खराब झालेली आहे. म्हणजे मी आज सकाळी उठेन की नाही मला माहिती नव्हतं. आता सकाळचे वाजले आहेत, इथे 5:15 झालेले आहेत आणि आपण निघालो आहे जुईनगरला का गावदेवी युवा मित्र मंडळ. इथून एकविरेला पालखी निघते तर आपण त्यासाठीच तिकडे चाललेलो आहे. आपल्याला एक आपले खास मित्र युट्यूबर आहे, ब्लॉगर आहे, कोकणातर्फे आहे, कोकणाचा युट्यूबर आहे तो. तर तो पण आपल्याला भेटणार नाही आणि आपले नेहमीचे युट्यूबर मित्र आहेतच आपल्या सोबत. ऍक्च्युली माझी आज आहे ना तुम्हाला ना एनर्जी थोडीशी कमी दिसेल. कारण काय माहिती काय, कारण ना रात्री आम्ही 2 तास टर्फ क्रिकेट खेळलो आणि मी बऱ्याच वर्षांनी क्रिकेट खेळलो तर त्यामध्ये ना खूप उड्या वगैरे मारलेल्या, म्हणजे खूप दमछाक झालेली आहे. काल तर तो पण ब्लॉग आहे ना, ह्या ब्लॉग नंतर तो ब्लॉग येईल. त्यासाठी ना मला ना असा कॅमेरा ट्रायपॉड उचलायला सुद्धा मला ना हात दुखतोय, इतकी म्हणजे सवय ना झाली ना त्यासाठी. तर यतीन मस्त की बोरेलीवरून निघालेला आहे प्रतीक, आता अंधे स्टेशनला भेटेल आणि मग आपण गोरेगाववरून एक ट्रेन येते, ती वडाळ्यापर्यंत जाईल. तर 6:45 वाटतं ती ट्रेन आहे आणि वडाळ्यावरून मग आपल्याला जुईनगरला जाण्यासाठी ट्रेन आहे. चला मित्रांनो, मी तुमचा मित्र रवी, स्वागत करतो तुमचं आपल्या रवीचं या मराठी ब्लॉग चॅनल. तर हा आहे मित्रांनो माझा डेस्क आहे आणि मी तुम्हाला बोललेलो की 2023 मध्ये ना मी ह्याला बंद करणार नाही. आताच एकदम मस्तपैकी मी इथे प्रॉक्सी सेटिंगला लावलेली आणि ट्रान्सकोडिंगला लावलेलं. तर जो आपला ब्लॉग आहे ना टर्फ क्रिकेटचा, त्याचा ट्रान्सकोड झालेला आहे पण तो ब्लॉग येईल ह्या ब्लॉग नंतर. तुम्हाला काही येईना त्याच्या थोडेसे हायलाइट्स दाखवतो. आणि इथे आलो आहे आता, आपली बॅटिंग आहे. इतकी मजा येते ना, तुम्ही खरोखर फ्रेंड सर्कल बरोबर जा, तुम्हाला जबरदस्त मजा येईल. एक पहिला सीख. सो हा ब्लॉग आता एडिट होणार आहे ह्याच्या नंतर. ह्या ब्लॉग नंतर तुम्हाला तो ब्लॉग हा पाहायला मिळेल. चला सर्व बंद केलं. ऍक्च्युली काय मला ना भीती वाटते की काय मी विसरू नये वगैरे म्हणून लाईट वगैरे सगळं बंद. जाताना मी फक्त ना कधी पण स्वामींची लाईट ऑन ठेवतो आणि बाकीचे लाईट्स बंद, बाहेरची बेल चालू आहे. सो निघूया. सर्व ठेवलं ना मला हीच भीती वाटते की कारण काय विसरलं नाही पाहिजे काय. सर्व ओके, टीव्ही वगैरे बंद ना, मागच्या वेळेला टीव्ही चालू ठेवून गेलेलो. डन. चला निघालेलं आहे, प्रत्येक आलेला आहे, बाईक घेऊन आलेला आहे तो. म्हणजे आपण अंधेरी स्टेशनपर्यंत जाऊ आणि मी खाली आलो ना जस्ट. तर मागे बघा तुम्ही कुठे गेलं, झाड, हे झाड बघा जोरात हलायला लागलं आणि इथे खाली कोण नाही. इथे ना फक्त ना कुत्रे असतात ना, त्याची भीती वाटते. कुत्रे नाही आहेत, कुत्रे नाही आहेत, कुत्रे आहेत ना म्हणून मी त्याला इथपर्यंत बोललेलं. एकटा असतात धरतात ते लोक. आणि आलाय आलाय मला टिकत नाही माझी, मला ती, मी मला पण आठवण करून दिली. येणार आहे की नाही वैभव वगैरे, येणार आहे वैभव येतो बोला. सो फायनली आपली ट्रेन आलेली आहे. ही ट्रेन आम्ही बँड्रावरून पकडतो. ऍक्च्युली काय आमच्याकडनं ही अंधेरीवरून सुटली आणि आम्ही अंधेरीवरून फास्ट ट्रेन पकडली चर्चगेट आणि नंतर ही बँड्राला उतरलो आणि आता ही ट्रेन पकडतोय. हाय ग, जाम धावायला लागलं. चल फायनली ट्रेन मध्ये. 6:18 पनवेल स्लो. फायनली आपली पनवेल ट्रेन आली आहे. मस्त आता बसून जाऊया. हे इथे फसला असेल ना रे बाबा. आला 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 आला. अरे थांब ना बाबा, केवढे लांब जाते, थांब. उडी पण ना मारवत रे बाबा. बस मला लय एक्साइटमेंट आहे आज, काय होणार आणि काय नाही. कसलं काय एक्साइटमेंट, आम्ही गुलालने मागणार की नाही मागणार. मागणार नाही मागणार. हा व्हाईट शर्ट लाल आणि हा व्हाईट शर्ट लाल होता, याला लाल करा. बस बस आम्ही ठरवलंय, आम्हाला नाही मागलं तरी. फायनली ट्रेन पकडली पनवेल. 11 मिनिटं 500 मीटर. सो फायनली आता आपण जुईनगर स्टेशनच्या बाहेर आहोत. स्टेशनच्या आतमध्ये ना एकदम गरम आणि जर स्टेशनच्या इथे एक पाय टाकला ना की पूर्ण थंड. तर किती वाजले आता? 7 वाजले आता. आपण बरोबर ऑन टाइम पोहोचलेलो आहे आणि आता आपल्याला जायचं सेक्टर 23 मध्ये. तिथूनच पालखी वगैरे वाटतं का ती निघणार आहे आणि आपले मित्र लोक पण आपल्याला तिथेच भेटतील. सो जवळ आहे बोलतात, लोकेशन टाकलेलं आता. तर आपण जाऊया, चालत चालतच जाऊया, अजून भरपूर वेळ आहे आपल्याकडे. इथे पूर्ण रस्ते खाली आहेत. आपल्याला कसं ना कधी पण कुठे शूटला जायचं असेल ना तर ऑन टाईम जायलाच आवडतं.
आणि इथे आहे असं जुईनगर स्टेशन आहे. तर आता आपण वॉकिंगच चाललोय, ऍक्च्युली जवळ आहे जरा, तर बोला वॉकिंग जाऊया जरा. रिक्षा वगैरे नको, रस्ता काय मस्त एकदम मोकळाच्या मोकळे आहेत, एकदम सही गाववाली फिलिंग. आता रस्त्याने चालत होतो ना, तर आम्हाला ना आता इकडे जरा गाई बांधताना, गाई बैल बांधताना दिसली, मस्त आहे. सर्व व्हाईट आहे, खिल्लार जातीचे सगळे आहेत. आहा काय बरं वाटतंय, गावची फिलिंग आहे. आणि अजून आम्हाला थोडस चालत जायचं आहे. सो फायनली मित्रांनो, आपण स्पॉटवर पोहोचलेलो आहे. मस्तपैकी मागे जरा चहा प्यायलो, जरा फ्रेश झालो. आणि ना इकडे आहे ना, मी आल्या ना बघितलं ना, तर इथे ना 200 ते 250 म्हणजे लोक पोरं वाजवणार आहेत. आणि ब्रास बँड आहे, म्हणजे बोलताना खतरनाक धमाल येणार आहे. जर त्या व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील ना, तर आपल्या भटकंती कोवाच्या चॅनलवरती जा, तर त्या तुम्हाला व्हिडिओ सर्व पाहायला मिळतील. बापरे, मी पहिल्यांदा असं शूट करतोय की 200-250 लोक या पालखी सोहळ्यात वाजवणार आहे. सो धमाल काय असेल ते तुम्ही त्या चॅनलवर बघतील. इथे मी थोड्याशा फुटेज टाकेल. आणि आता आपण पोहोचतोय लोकेशनवर, तर जर तुम्हाला पालखी सोहळ्याचं काही दृश्य आपल्याला पुढे आता पाहायला मिळणार आहेत. आणि जे तुम्हाला मित्र बोललेलो, तर ते मित्र पण आता आपल्या तिकडे आलेले आहेत. तर मी हळूहळू त्यांची पण तुम्हाला भेट घडवून देईन की कोण आहेत, आणि तुम्ही नक्कीच त्यांना ओळखतील. सो आता आपण जाऊया पालखीच्या इकडे. हे बघा मित्रांनो, पालखी ना त्या साईडला आतमध्ये आहे, पण इथे तुम्ही जेवढे पिवळे टी शर्ट्सवर वगैरे बघतात ना, हे सर्व वाजवणार आहेत. तिकडे पण लोक अजून भरपूर उभे आहेत. आणि हे जे सगळे आहेत ना, हे वाजवणार आहेत. आणि हे आहेत सगळे शूट करणारे आहेत. तर जिकडे बघतोय ना, तिकडे सगळे मला ना ब्रास बँड वगैरे वाजवणार आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, ही तर क्राऊड इथे एवढाच आहे, पण पुढे अजून भरपूर क्राऊड आहे, आतमध्ये भरपूर मुलं आहेत. सो आता आपण जाऊया इथून आतमध्ये. A few moments later. फायनली आपल्या लुक मध्ये येऊया. घरी चाललेले कपडे बदल. गॉगल मिसिंग. आता असं वाटतं शूटला आलं. जातो राहतो एक आठ आपण आतमध्ये. फुल गर्दी आहे ऍक्च्युली. आठांना तेवढी गर्दी असेल, सुरुवातीला आठीत होतो, पण आता एवढी गर्दी आहे. 200 लोक तरी वाजवतात, पण मजा येते. मी बोललो, एक मिनिट मी ब्लॉग मध्ये बोललेलो, हा मातणार आणि मातलाच. बनवती आहे.
सो फायनली तुम्ही बघितलं पालखी सोहळा कसा येतो. आपल्याला पालखी सोहळा काय आपण दरवेळेला शूट केला, तुम्ही आपल्या चॅनलवरती बऱ्याच वेळा बघितलं असेल. पण आहे ना पालखी सोहळा तर शूट करायचा होता, पण आपण आहे ना इथे एक ना खास मित्राला पण भेटायला आलोय, जे तुम्हाला ब्लॉग सुरू होण्याच्या अगोदर मी बोललेलो की तो मित्र कोण आहे ते आता मी जे सस्पेन्स आहे ना ते आता मी बोलतोय. तर ना तुम्ही ह्याला ना मला ह्याला इंट्रोडक्शन करून द्यायची काही गरज नाहीये, कारण की ऑलरेडी तुम्ही त्याला पाहिलं असेल. त्याच्या अगोदर आहे ना त्याची मी एक छोटीशी क्लिप टाकतो जी आता सध्या व्हायरल जाते. तर ती क्लिप आहे ही. डिअर मित्रा, तू माझ्यासाठी खूप चांगला मित्र आहेस आणि राहशील. फक्त एक काम कर, गेल्या वर्षी जे माझ्याकडनं उसने पैसे घेतलेस ना ते फक्त हा वर्ष संपायच्या अगोदर परत कर, नाही तर हा सोट्या बघितला आज सोट्या घेन आणि तुझा आहे ना ढुंगण काला करीन. वासाड्या, तू नाही ना दिलंस तुझ्या घरात देऊन तुला लाल करीन, समजलंस काय? हा अशी पेलटवीन ना परत तोंडा दाखवणार. वासाडा पैसे घेतात आणि आयटमला फिरवायला जातात मेली रांडची. पाहिली तुम्ही क्लिप फुल धमाल मस्ती ना, तर तुम्हाला कळलं असेल आता की आपल्या सोबत कोण आहे. कोकणातलं म्हणजे बोलतात ना एक असं नाव, मी कोकणी निखिल. नमस्कार, राम राम, टाकिन जो ओल्ड टाऊन, टाकिन जो ओल्ड टाऊन. मस्त आहे ना, मला हे वाक्य खूप आवडतात. आणि हा आहे निखिल, कोकणामध्ये खूप फेमस युट्यूबर आहे आणि आता सध्या रील वगैरे पण खूप चालू आहे. तर आज आपण ह्याच्या इथे आलेलो आहे पालखी सोहळा. तर जे पालखी बद्दल आहे ना थोडस तुम्हाला निखिलच सांगेल. ऍक्च्युली माझा सुद्धा पालखीचा पहिला वर्ष आहे, पण जुईनगरला मी बरेच वर्ष राहिलो, इकडे 12-13 वर्ष राहिलोय. या पालखीला ऍक्च्युली 11वं वर्ष आहे आणि या पालखीचे अध्यक्ष दादा शैलेश चंद्रकांत दादा भोईर या पालखीचे अध्यक्ष आहेत आणि संस्थापक आहेत. ऍक्च्युली मी सुद्धा बाईट घेतलेली आहे त्यांची. तर बरेच आहेत, 11 वर्ष झालेली आहेत आणि पालखीला म्हणजे फक्त जुईनगर किंवा नवी मुंबईतूनच नाही या पालखीला, तर ठाणे बऱ्याच अशा जिल्ह्यातून बऱ्याच अशा तालुक्यातून म्हणजे रायगड पासून ते अगदी पालघर आहे मुंबईचा पूर्ण, म्हणजे फक्त नवी मुंबईच्या निगडीत नाही आहे, सगळ्याकडनं आहे आणि बरीच आहेत, बरीच समाज बांधव आहेत. आणि ही जी नवी मुंबईची मानाची पालखी आहे ती शिस्तबद्ध आहे, ती बरीच वर्ष आहेत. तुम्ही सुद्धा गेल्या वर्षीच्या वगैरे व्हिडिओ बघितला असाल आणि आता बघितलं किती माहोल आहे. फक्त जुईनगरची माणसं नाही तर अख्ख्या पूर्ण एरियाच्या म्हणजे मुंबई नवी मुंबई रायगड ठाणे सगळीकडनं सगळेजण आले. दादा सुद्धा आलाय, तो माहोल आहे. दादाला मी पहिल्यांदा भेटलो, पहिल्यांदा आमची भेट झाली आणि मी सुद्धा एक बँजो प्रेमी आहे, मला बँजोची आवड आहे. तेव्हा अगोदर पण मी युट्यूबर नव्हतो, तेव्हा दादाजी वगैरे व्हिडिओ बघायचो बँजोच्या. तू बँजो पण वाजवतो, शेतीची कामं पण करतो, व्लॉग पण करतो आणि बरंच काय काय करतो. तो तर ह्याचा चॅनल आहे मी कोकणी निखिल. तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, पण आपल्या चॅनल जर निखिलचं चॅनल जर कोणी पाहिलं नसेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा आणि त्याच्या इंस्टाग्रामच्या रील बघा. इथे मी मगाशी आलेलो ना आम्ही ऍक्च्युली, तर ना इथे कोण नव्हतं. आम्हाला वाटलं काय गर्दी नाही काय नाही, पण जसं हळूहळू हळूहळू जो माहोल वाढला ना आणि आता ना कमसे कम 200 लोक वाजवत आहेत तिकडे. 200 लोक? हा 200 आणि अजून वाढतील तिकडे. नाही नाही दादा, 400. 400? बापरे, म्हणजे अजून लोक वाढतात आणि एवढी वाजवायला म्हणजे एकदम फुल धमाल येते. तर असा काही आहे माहोल आणि आता आम्ही जरा साईडला आलोय मस्त वेगळी. निखिल छिद्रा गप्पा मारतोय आणि पुन्हा जाऊ आपण पालखी जात मध्ये आणि बाकी तर तुम्ही पुढे बघाच ब्लॉग मध्ये. Thank you.
चले मजा आली काय प्रतीकने खूप मेहनतीने ब्लॉग नाही ब्लॉग काय बोलतो ब्लॉग संपलाय त्यांनी पहिलाच ब्लॉग बनवला आणि तिथे एंड केला तर मजा आली शूटला प्रतीकने भरपूर शूट केलंय तर आता आपण काय नाश्ता वगैरे करूया आता आपण जाऊया नाश्ता करायला आणि इथे झाला आता बँड संपलाय तर सगळे पॅकअप सगळे फोटो वगैरे काढतात आता आपण जाऊया पहिला नाश्ता करूया काय झालं बघा याच्या गोळी चाटून गेली गोळी अशी गेली इथून तीन मिसळ दोन मिनिट फायनली ट्रेन आली हा ऍक्च्युली मेगा ब्लॉक आहे पण आम्हाला कुर्ल्याला जाणारी ट्रेन मिळाली आहे बाकीच्या ट्रेन नाहीये कुर्ला केव्हा अभि अंदर आत्मा दे रे ए फ्यू मोमेंट्स लेटर डोरला चल डोरला वाजले साडे आठ ऍक्च्युली तीन वाजता आम्ही आलो तिकडून पालखी सोहळा वगैरे मस्त आटपून वगैरे आलो तीन वाजले आम्हाला घरी यायला आणि घरी आलो आणि सरळ बॅग वीक टाकले आणि सरळ झोपून गेलो कारण की इतकी मरणाची झोप येत होती काल रात्री पण आपण 2:30 थोडंसं काम होतं आणि टर्फ क्रिकेट वगैरे खेळून झालेलो त्यानंतर लगेच 4:45 उठलो आणि तिथे पोहोचलो आणि हा ब्लॉग शूट केला त्यामुळे ना अंग वगैरे जाम दुखत होतो ना एकदम म्हणजे होतं ना एनर्जी खूप डाऊन होती तरी पण आपण हा ब्लॉग शूट केलेला आहे आणि आता हा ब्लॉग एंड करायचा वेळ आलेली आहे तर ऍक्च्युली मित्रांनो सकाळी गेलो आम्ही मस्तपैकी आम्ही इथून सकाळी गोरेगाववरून निघणारी मस्तपैकी वडाळ्याला जाणारी ट्रेन पकडली तिथून मग आम्ही जुईनगरला गेलो मस्त स्टेशन वगैरे आपल्याला एकदम मस्त आवडलं तिथे एकदम मस्त मोकळं मोकळं आहे आणि तिथूनच थोड्याशा अंतरावरती लोकेशन होतं सुरुवातीला जेव्हा आम्ही गेलेलो ना तेव्हा तिथे ऍक्च्युली कोण नव्हतं तर मी बोललो इथे गर्दी नाही काय नाही पण नंतर जेव्हा हळूहळू हळूहळू जसा जसा वेळ गेला आरती वगैरे झाली आणि जो माहोल बनला ना आहा काय मजा अद्भुत अविस्मरणीय इथे ना मला पहिल्यांदा म्हणजे ना नाही बोललो ना तुम्ही तरी 300 ते 400 आर्टिस्ट होते वाजवण्यासाठी तर खूप मजा आली पहिल्यांदा असं काहीतरी शूट करायला मिळालं की इतके आर्टिस्ट एकत्र वाजवतात तर खूप म्हणजे खूप धमाल आली तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच की आपल्याला कोण भेटला निखिल भेटला तर निखिलला पण भेटून खूप मस्त मजा आली आणि ओव्हरऑल आपले बाकीचे युट्यूबर्स असतातच तर ते पण भेटले बऱ्याच टायमाने शूटला बाहेर निघालेलो मित्रांनो कसं होतं ऍक्च्युली ना मला ना शूटला ना सध्या ना जास्त बाहेर पडता येत नाही कारण की ना मला ना जास्त वेळ हा घरात द्यावा लागतो कारण की वडिलांना एकटं टाकून ना कुठे म्हणजे जाऊ नाही शकत त्यामुळे ना जास्तीत जास्त कुठे असं बाहेर पडता येत नाही सध्या आपले बँजोचे जे व्हिडिओ वगैरे आहेत ते थोडेसे कमी येत असेल तुम्हाला दिसत असेल पहिल्या घराला आपल्याला फर्स्ट प्रायोरिटी द्यावी लागते ना सो ते तिकडे पण बघावं लागते तर मग असं काही वडील आता गावी गेलेले त्यामुळे आज पण मला शूटला जायला पॉसिबल झालं तर मित्रांनो ओव्हरऑल मजा होती तुम्ही बघितलंच व्लॉग मध्ये कसा काय माहोल वगैरे होता पालखीचं पण तुम्हाला दर्शन घडवलं आज जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल ना तर आपल्या ह्या व्लॉगला लाईक नक्की करा चॅनल जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मी भेटेन तुम्हाला अशाच एका व्हिडिओ मध्ये तिथपर्यंत बाय बाय गुड नाईट टेक केअर आजचा दिवस संपला गणपती बाप्पा मोरे